नमस्कार. आज आपण मस्त अगदी चमचमीत असे केळीच्या पानातले भरलेले बांगडे बघणार आहोत. 1 किलो बांगडे घेतलेले आहेत. ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फिशवाल्याकडनंच मी हे व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहे. त्याला एक असं मागून पॉकेट करून घेतलेलं आहे. याला मी मीठ, लिंबू आणि आगळ लावून एका अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. एक वाटण करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि त्याचं मस्त अगदी असं हे छान अगदी वाटण करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे वाटण तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि हे वाटण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी थोडी हळद घातलेली आहे, धना जिरा पावडर घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे, लिंबू घातलेला आहे अर्धा आणि चवीप्रमाणे मीठ. तर हे एवढे सगळे जिन्नस घालायचे आणि हे मंद गॅस फ्लेमवर आपल्याला हे वाटण जे आहे ते मस्त अगदी परतवून घ्यायचं आहे. एरवी आपण बांगड्याचं सार करतो किंवा कालवण करतो किंवा साधा रवा फ्राय असा बांगडा करतो, पण ही एकदा बांगड्याची रेसिपी तुम्ही नक्की एकदा फॉलो करून बघा. खूप छान लागते. एकदम मस्त अगदी अशी ही रेसिपी आहे. तर मस्त अगदी मी हे वाटण आहे ते परतवून घेतलेलं आहे. आता एका खलबत्त्यामध्ये मी काही लसणाचे पाकळ्या घेतलेत, आल्याचे छोटे तुकडे घेतलेले आहेत आणि हे मस्तपैकी मी आता ठेचून घेणार आहे. मिक्सरमध्ये नाही करायचं आहे, हे खलबत्त्यामध्येच करायचं आहे जर तुम्हाला खूप छान अशी टेस्ट हवी असेल तर. आणि याच्यामध्ये मी घरगुती माझा फिश मसाला घातलेला आहे. तुम्ही विकतचा घातला तरी चालेल. कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि बांगड्यांना जो आगळ लावलेला आहे किंवा जे थोडंसं पाणी सुटलेलं आहे तर तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे आणि याची मी एक मस्त अगदी अशी पेस्ट करून घेणार आहे. तर हे बघा मस्त अगदीशी पेस्ट करून झालेली आहे आणि इथं आपलं वाटण पण छान परतवून झालेलं आहे. आता केळीची पानं आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला गॅसवर अशी थोडी ती फिरवून घ्यायची आहेत, जेणेकरून आपण याच्यामध्ये जेव्हा बांगडा फोल्ड करू त्यावेळी हे पान अजिबात फाटणार नाही. तुम्ही असंच जर पान फोल्ड करायला घेतलं तर ते फाटणार आहे. तर अशा प्रकारे मी सगळी केळीची पानं आहेत ती अशी मस्त गरम करून घेतलेली आहेत. आता मॅरिनेट केलेला बांगडा घेतलेला आहे मी, हे बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला जे आपण पॉकेट करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं जे सारण आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. हे बघा खूप छान लागतो हा बांगडा, नक्की ट्राय करा. आणि वरतून हा जो आपण लाल मसाला बनवलेला आहे तो सगळा लावून घ्यायचा आहे. हे बघा, एरवी तुम्ही साधा फिश फ्राय करत असाल तर त्यावेळी पण तुम्ही हा असा मसाला करून वापरू शकता. टेस्ट खूप छान येते मिक्सरच्या आलं लसूण पेस्टपेक्षा. तर मगाशी गरम करून घेतलेल्या केळीच्या पानांवर मी काही टोमॅटो आणि कांद्याचा चकता ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा आपला मस्त अगदी मॅरिनेट केलेला किंवा मसाला लावलेला बांगडा ठेवलेला आहे आणि हे केळीचं पान मी व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे बघा. आणि नंतर मग मी हे पान जे आहे ते बांधून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचा हा मासा याच्या केळीच्या पानांमध्ये आणि छान अगदी बांधून घ्यायचा. अशा प्रकारे मी सगळे मासे हे केळीच्या पानांमध्ये बांधून घेतलेले आहेत आणि मी आता वाफवून घेणार आहे. तर त्यांना अगदी 20 मिनटाची स्लो गॅस फ्लेमवर चांगले असे वाफ द्यायची आहे. 20 मिनटं झालेली आहे. माशांना मस्त अगदी वाफ लागलेली आहे. आता मी हे डायरेक्ट गॅस शेगडीवर भाजून घेणार आहे. तुम्ही असं पण भाजू शकता. तुमच्याकडे समजा निखारे वगैरे असतील, चूल असेल तर तुम्ही निखाऱ्यावर भाजू शकता किंवा दुसरी पद्धत अशी आहे की तव्यावर थोडंसं तेल ठेवून तुम्ही हे जे पान आहे ते व्यवस्थित भाजून घेऊ शकता. आणि नंतर तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम असा हा आपला इथं केळीच्या पानांमध्ये तयार केलेला भरलेला बांगडा तयार झालेला आहे. खूप छान लागतो, नक्की करून बघा. खूप टेम्पटिंग अशी ही बांगड्याची रेसिपी आहे. आपण नेहमी जो बांगडा खातो तर तो साधा एकदम रवा फ्राय असतो किंवा सार असतं, पण ही जरा बांगड्याची थोडीशी हटके रेसिपी आहे. खूप छान लागते. ज्याचं जर स्टफिंग तुम्ही आहे ते अगोदरच जर बनवून ठेवलं तर अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही ही जी रेसिपी आहे ती करू शकता. बघू शकता किती मस्त एकदम बांगडा परफेक्ट शिजलेला आहे. खाली ठेवलेला कांदा आणि टोमॅटो पण छान अगदी त्याला मस्त अगदी शिजलेला आहे आणि तो माशाबरोबर खाताना खूप टेस्टी लागतो. तर आतमधलं स्टफिंग, मासा आणि तो कांदा टोमॅटो असं सगळं एकत्र खाल्लं तर खूप छान लागतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.